आजच्या लेक्चरमध्ये आपण युनिट नंबर 3 जो आहे T.Y.BSc केमिस्ट्रीमधला न्यूक्लिअर केमिस्ट्री या युनिटमधले काही क्वेश्चन बघणार आहोत. ओके, त्यातला पहिला क्वेश्चन दिला आहे, एक्सप्लेन द बिहेवियर ऑफ आयन पेअर. ओके, तर इथं सिम्पली त्यांनी एक्सप्लेन क्वेश्चन दिलेला आहे बघा. एक्सप्लेन द बिहेवियर ऑफ आयन पेअर इन अ काय सांगितलं बघा क्वेश्चन. एक्सप्लेन द बिहेवियर ऑफ द आयन प्लेअर इन अ इलेक्ट्रिक फील्ड. इलेक्ट्रिक फील्डमधलं जे पण आयन प्लेअरचं बिहेवियर आहे ते आपल्याला एक्सप्लेन करायचं. ओके, तो इथं डायग्राम तुमच्यासमोर दिलेलं आहे बघा. ओके, तर सिम्पली याला काय केलं बघा, यांनी 6 पार्टमध्ये याला डिवाईड केले. ओके, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4, पार्ट 5 आणि पार्ट 6. ओके, तर इथं बघा अप्लाइड व्होल्टेज आणि इथं दिलेले पल्स हाईट. ओके, तर आता हे डायग्राम काढल्यानंतर एक्सपेक्टेड आहे की तुम्ही डायग्राम काढावी आणि त्यानंतर याचं डिस्क्रिप्शन जे आहे ते तुम्ही लिहायचं. ओके, तर इथं काय डिस्क्रिप्शन द्यायचं आहे आपल्याला बघा. सो बघा काय दिलं इथं, इन अ गॅस फील्ड डिटेक्टर इट इज पॉसिबल टू मल्टिप्लाय द आयन प्लेअर प्रोड्यूस बाय द रेडिएशन बाय इन्क्रीजिंग द इलेक्ट्रिक फील्ड व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द इलेक्ट्रॉड. ओके, येस, म्हणजे इथे सर्व डिटेलमध्ये दिले की हे कुठे होणार आहे ही प्रोसेस. तर इथं गॅस फील्ड डिटेक्टर, गॅस फील्ड डिटेक्टरमध्ये इट इज पॉसिबल टू मल्टिप्लाय द आयन पेअर प्रोड्यूस बाय द रेडिएशन बाय इन्क्रीजिंग द इलेक्ट्रिक फील्ड. ओके, इलेक्ट्रिक फील्ड वाढवून आपण त्याला ते प्रोड्यूस करू शकतो. व्हेरिएशन ऑफ अ पल्स हाईट ॲज अ फंक्शन ऑफ अ व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द इलेक्ट्रॉड ॲज शो इन अ फिगर. ओके, तर या फिगरमध्ये आपण ते बघितलं. येस, तशा पद्धतीने आपलं जे पल्स हाईट आहे ती इन्क्रीज होत जाते. ओके, इथं पुढे काय दिलं बघा, 2 सिमिलर प्लॉट्स आर सीन, वन रिप्रेझेंटिंग द सिग्नल ड्यू टू द अल्फा पार्टिकल. ओके, इथं 2 आपल्याला प्लॉट दिसणार आहे. एक जे दिसणार इथं दिलं बघा प्लॉट, तर हा असेल हा अल्फा पार्टिकल्समुळे. ओके, आणि दुसरा जो असणार तो असणार आहे बीटा पार्टिकल्समुळे. दुसरा कशामुळे असणार आहे, तर बीटा पार्टिकल्समुळे असणार आहे. ओके, yes, the curve for a beta particle lies below that of the alpha due to the less number of ion pair produced by them. ओके, यस, मग इथं बीवाला जो कर्व आहे हा तर खालच्या साईडने आहे. ओके, आणि एवाला जो आहे तो हा वरच्या साईडने. याचं कारण काय सांगितलं आहे की वरचा साईडचा जो कर्व आहे तो अल्फा कर्व आहे, अल्फा पार्टिकलचा कर्व आहे, आणि खालचा जो बीटा पार्टिकलचा कर्व आहे. नंबर ऑफ अल्फा पार्टिकल्स जे आहेत जास्त असल्याकारणाने ते अपर साईडला आहे, आणि नंबर ऑफ बीटा पार्टिकल्स जे आहेत ते कमी असल्याकारणाने ते डाऊनवर्ड साईडला आहे. ओके, देन पुढे काय दिलं बघा, द कर्व कॅन बी डिवायडेड इंटू द 6 डिफरंट रिजन. ओके, मग इथं 7 रिजनमध्ये त्याला डिवाईड केलेलं आहे. तर पहिलं काय दिलं बघा, आयनायझेशन अँड अ रिकॉम्बिनेशन रिजन. इथं पहिला जो रिजन दिला आहे हा वाला, येस, त्याला क्लिअर करून घेऊ थोडं. याला हा जो पहिलावाला जो रिजन दिला आहे त्या रिजनला नाव काय दिलं बघा, आयनायझेशन अँड रिकॉम्बिनेशन रिजन. ओके, हा वाला फर्स्टवाला आयनायझेशन अँड रिकॉम्बिनेशन रिजन. यामध्ये काय होणार बघा, ॲट अ लो फील्ड स्ट्रेंथ there is a competition between the recombination of a positive and negative ions and collection of this ion pair at the electrode. Since all the ions are not collected, the pulse current recorded is a very low and increases with increasing applied voltage. ओके, पल्स करंट जे असेल ते एकदम लो असेल, आणि ते जसं इन्क्रीज होईल तसं अप्लाइड व्होल्टेज आपण वाढत जाऊ. ओके, तर हे पहिला चंबर दिला आहे त्यांनी. पहिला जो रिझन दिला आहे त्याला बोलणार आपण आयनायझेशन आणि रिकॉम्बिनेशन रिजन. ओके, मग इथं सेकंड रिझन जो दिला आहे तो आहे सॅच्युरेशन रिजन. कुठला दिला आहे, सॅच्युरेशन रिजन. ओके, मग आता या रिजनमध्ये काय दिलं बघा, ॲज द अप्लाइड व्होल्टेज इज इन्क्रीज मोर अँड मोर आयन पेअर रीच द इलेक्ट्रॉन अँड ॲट अ सर्टन व्होल्टेज ऑल दी आयन पेअर प्रोड्युसेस आर कलेक्टेड अँड अ सॅच्युरेशन करंट इज रेकॉर्डेड. ओके, इथं बघा, इथं यांनी सांगितलेलं आहे ॲज द अप्लाइड व्होल्टेज इज इन्क्रीजेस, अप्लाइड व्होल्टेज जसं वाढत जाणार, मोर अँड मोर आयन पेअर रीच टू द इलेक्ट्रॉड अँड ॲट अ सर्टन व्होल्टेज ऑल द आयन पेअर प्रोड्युसेस आर कलेक्टेड अँड अ सॅच्युरेशन करंट इज रेकॉर्डेड. सॅच्युरेशन करंट जे असेल त्याला रेकॉर्ड करायचं आहे. द डिटेक्टर विच ऑपरेट इन धिस रिजन इज कॉल्ड द आयनायझेशन चेंबर. ओके, मग या रिजनमध्ये जे काही डिटेक्टर आपण यूज करणार आहे त्याला बोलणार काय, आयनायझेशन चेंबर. ॲज द नंबर ऑफ आयन पेअर प्रोड्यूस आर डिफरंट फॉर अल्फा अँड बीटा पार्टिकल, दे प्रोड्यूस डिफरंट सॅच्युरेशन करंट. ओके, त्यामुळे ते काय करणार, डिफरंट सॅच्युरेशन करंट ते प्रोड्यूस करणार, कारण अल्फा आणि बीटा पार्टिकल जे आहेत ते वेगवेगळे ते कलेक्ट करणार. ओके, त्यानंतर पुढचा जो पॉईंट दिला आहे तो काय दिला आहे बघा, प्रोफेशनल रिजन. मग प्रोफेशनल रिजनमध्ये काय येतं,
Further increase in the current with increase in the applied voltage is due to the secondary process. The electrode generated in the primary process acquire sufficient energy and are able to remove the electron from other atom or a molecule. ओके, इथं पहिल्या काय सांगितलं बघा, फर्दर इन्क्रीज इन द करंट म्हणजे आपण करंट जर कंटिन्यूस वाढवत गेलो विथ इन्क्रीज इन द अप्लाइड व्होल्टेज इज ड्यू टू द सेकंडरी प्रोसेस. ओके, मग ही सेकंडरी प्रोसेस होऊन जाईल. द इलेक्ट्रॉन जनरेट इन द प्रायमरी प्रोसेस acquire sufficient energy and are able to remove the electron from other atom or molecule. This process is known as the secondary ionization. ओके, म्हणजे ही जी प्रोसेस असेल त्याला काय नाव देणार आपण, सेकंडरी आयनायझेशन बोलणार. ओके, यस. बघा इथं पुढे काय सांगितलेलं, द स्ट्रेंथ ऑफ अ करंट रेजिस्टर इन दिस रिजन इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द नंबर ऑफ प्रायमरी आयन पेअर्स. ओके, म्हणजे काही स्ट्रेंथ आहे करंटची ते डायरेक्टली प्रोपोर्शनल करणार प्रायमरी आयन पेअरला. अँड हेन्स द काउंटर, पुढे काय सांगितलं बघा, अँड हेन्स द काउंटर वर्क इन धिस रिजन इज कॉल्ड एज अ प्रोफेशनल काउंटर. ओके, मग या रिजनमध्ये जे पण काउंटर काम करणार मग त्याला काय बोलणार आपण, प्रोफेशनल काउंटर बोलणार. काय बोलणार, प्रोफेशनल काउंटर बोलणार. ओके, तर हा तिसरा रिजन झाला. चौथा आता दिला आहे इथं लिमिटेड प्रोपोर्शनल रिजन. ओके, चौथा जो रिजन दिला आहे त्याला नाव दिलं आहे लिमिटेड प्रोपोर्शनल रिजन, म्हणजे हा वाला चौथावाला रिजन. ओके, लिमिटेड प्रोपोर्शनल रिजन. मग यामध्ये काय होणार आहे बघूया. ओके, सो बघा, when the applied potential is increases still further, the current continuously rises due to the production of a more secondary ion pair. ओके, करंट जे आहे ते काय कंटिन्युअसली राईज होईल का, तर प्रोडक्शन ऑफ द सेकंडरी आयन पेअर. अल्टिमेटली अ स्टेज इज रीच when the secondary ion pair generate are so large in the number that they outnumber the primary ions pairs. Linearity is lost and this region is a term as the region of limited proportional. ओके, लिनियरिटी जी आहे ती लॉस्ट होते आणि त्यामुळे याला काय नाव दिलं, रिजन ऑफ लिमिटेड प्रोपोर्शनल. ओके, येस. त्यानंतर पाचवा जो पॉईंट दिला आहे, रिजन दिला आहे, त्याला बोलणार गायगर मुलर रिजन. ओके, पाचवा जो पॉईंट आहे तो काय, गायगर मुलर रिजन आहे. काय दिले येतं बघा, ॲज द अप्लाइड व्होल्टेज इज इन्क्रीजेस फर्दर दॅट इज इन अ रिजन 5 द टू कर्व मर्ज इंडिकेट दॅट द पर साईड इज इंडिपेंडंट ऑफ इनिशियल आयनायझेशन. ओके, म्हणजे पर साईड जी असेल ती इंडिपेंडंट असेल इनिशियल आयनायझेशनपासून. ॲट दिस स्टेज द करंट रिचेस अ पोटेन्शियल ॲट दिस स्टेज अ करंट रिचेस अ प्लॅटू अँड दिस रिजन इज कॉल्ड ॲज अ GM रिजन. ओके, आणि या रिजनला काय बोलणार आपण, GM रिजन बोलणार. काय बोलणार, GM रिजन बोलणार. द काउंटर ऑपरेट इन दिस रिजन इज कॉल्ड GM काउंटर. द टोटल एनर्जी अँड द टाईप ऑफ पार्टिकल कॅन नॉट बी डिटरमाइन बाय GM काउंटर. पार्टिकल जे आहे ते GM काउंटरने आपण डिटरमाइन इथं करू शकत नाही. द टोटल एनर्जी अँड द टाईप ऑफ पार्टिकल कॅन नॉट बी डिटरमाइन बाय GM काउंटर. ओके, मग GM काउंटरने आपण ते डिटरमाइन करू शकत नाही. ओके, मग 6 रिजन जो दिला आहे तो कुठला आहे, गायगर डिस्चार्ज रिजन. ओके, जो 6वा शेवटचा रिजन जो दिला आहे त्याला बोलणार आपण काय, गायगर डिस्चार्ज रिजन. हे 6वाला. ओके, तर हा काय गायगर डिस्चार्ज रिजन आहे. ओके, यामध्ये काय माहिती दिली बघा, फर्दर इन्क्रीज इन द पार्टिकल बियॉन्ड दिस रिजन काउजेस अ कंटिन्युअस डिस्चार्ज इफ द detector is operate, that is this region is a region of the voltages, then its lifetime it reduce and has to be डिस्कार्डेड. ओके, त्याचा लाईफ टाईम जो आहे तो काय रिड्यूस होऊन जाईल आणि त्याला काय डिस्कार्ड होऊन जाईल. ओके, तर ह्या क्वेश्चनमध्ये एक्सपेक्टेड आहे तुमचं एवढे पॉईंट्स लिहिणं. ओके, ती डायग्राम काढायची आहे. डायग्राम काढल्यानंतर हे 6 पॉईंट तुम्हाला एक्सप्लेन करायचे. ओके, त्यानंतर दुसरावाला का पॉईंट जो दिला आहे तो काय बघा, एक्सप्लेन हाऊ रेडिएशन मेकॅनिझम ऑफ अ फ्रीडरक्राफ्ट रिॲक्शन अँड अ ईस्टर हायड्रोलिसिस बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ रेडिओ आयसोटॉप युजेस ॲज अ प्रेशर. ओके, येस. म्हणजे आता बघा, रेडिओ आयसोटॉपचा वापर करून आपण कशा पद्धतीने फ्रीडरक्राफ्ट रिॲक्शन आणि ईस्टर हायड्रोलिसिस रिॲक्शन जे आहेत त्या समजून घेऊ शकतो. ओके, हा सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, त्याला 5 मार्क असाईन केलेले आहेत. पहिला जो क्वेश्चन होता त्याला पण 5 मार्क होते. ओके, तर इथे सिम्पल तुम्हाला फ्रीडरक्राफ्ट रिॲक्शनचा जो मेकॅनिझम आहे तो लिहायचा आहे विथ रेडिओ आयसोटॉप, आणि दुसरा काय लिहायचं तुम्हाला, ईस्टर हायड्रोलिसिस जो आहे त्याचा मेकॅनिझम लिहायचा विथ रेडिओ आयसोटॉप. ओके, मग इथं दिले बघा पहिले फ्रीडरक्राफ्ट रिॲक्शन. द रिॲक्शन मेकॅनिझम हॅज बीन इल्युसिडेटेड बाय द लेबलिंग वन ऑफ द क्लोरीन ॲटम इन द कॅटलिस्ट अनहायड्रस AlCl3. ओके, AlCl3मध्ये एकाला आपण काय करणार आहोत, तर लेबल कार्बन क्लोरीन ॲटम आपल्याला इथं घ्यायचं आहे. तर इथं रिॲक्शन दिली बघा सिम्पल तुम्हाला, C6H6 + CH3COCl, याला बोलणार असिटिल क्लोराईड. ओके, याची रिॲक्शन झाली AlCl3 सोबत अँड वी गेट द प्रोडक्ट ॲसिटोफेनॉल अँड HCl. ओके, इथं झालं. येस, मग ही रिॲक्शन झाल्यानंतर बघा, द हायड्रोजन क्लोराईड गॅस इव्हॉल्व वॉज फाउंड टू बी कंटेन द Cl स्टार रेडिओ आयसोटॉप. म्हणजे ओके, म्हणजे इथं हा जो HCl गॅस इव्हॉल्व होतो आहे
ओके, तर हा HCl गॅस इव्हॉल्व झाल्यानंतर इथं जो Cl जो आहे तुमचावाला तो काय आहे, रेडिओ ॲक्टिव्ह आहे. तो कोण आहे, रेडिओ ॲक्टिव्ह. ओके, यस. त्यामुळे इथं बघा काय सापडतं आपल्याला, द प्रोबॅबल मेकॅनिझम इज ॲज फॉलो. ओके, यावरनं आपल्याला आयडियल की याचं मेकॅनिझम कशा पद्धतीने असणार आहे. ओके, तर बघा इथं समजून घेऊया. COCl3 म्हणजे इथून आपण सुरुवात केली ॲसिटिक क्लोराईड पण, प्लस AlCl3 अँड Cl स्टार, CH3 COCl प्लस AlCl2 आणि Cl स्टार. इथं हा बनला आपला इंटरमिजिएट. ओके, फर्दर ऑन हा इंटरमिजिएट रिॲक्ट झाला आपला C6H6 सोबत आणि वी गेट द प्रोडक्ट C6H6COCH3. ओके, अँड HCl प्लस AlClC. Since the chlorine atom is produce HCl radioactivity, it means this chlorine atom comes from the catalyst and not from the acetyl chloride reaction. ओके, म्हणजे इथून आपल्याला माहीत पडलं की जो पण Cl आलेला आहे HClमधला, तर तो कुठून आला आहे, तर तो कॅटलिस्ट AlCl3 जो आपण यूज केला होता त्यातून आलेला आहे. ओके, तर हे एक पहिलं उदाहरण झालं आपलं फ्रिडरक्राफ्ट असायलेशनचं. ओके, आणि सेकंड वन दिले त्यांनी ईस्टर हायड्रोलिसिस. मग ईस्टर हायड्रोलिसिसचं काय ते बघूया. द मेकॅनिझम ऑफ ईस्टर हायड्रोलिसिस हॅज बीन स्टडीड युजिंग द ऑक्सिजन 18 आयसोटॉप. ओके, तर त्याला आपण ऑक्सिजन 18 आयसोटॉपच्या मदतीने काय करू शकतो, स्टडी करू शकतो. इन अ वॉटर ड्युरिंग द हायड्रोलिसिस ऑफ ॲन ईस्टर इट वॉज फाउंड दॅट the acid form and hydrolysis contain the O18 आयसोटॉप. ओके, म्हणजे इथं बघा इथं काय जो ॲसिड बनणार आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजन 18 आयसोटॉप असणार आहे. ओके, पुढे काय सांगितलं बघा. द मेकॅनिझम ऑफ ईस्टर हायड्रोलिसिस इज देअर फॉर RC डबल बॉन्ड O OR डॅश प्लस H2O18. ओके, मग इथं आपल्याला काय भेटणार, RC डबल बॉन्ड O O18H प्लस R डॅश OH. ओके, प्लस R डॅश OH. ओके, एक्झाम्पल याचं काय दिलं बघा. CH3C डबल बॉन्ड O OCH3 प्लस H2O18 CH3C डबल बॉन्ड O OH18 प्लस CH3OH. यस. ओके, तर हे बघा इथं आपला हा क्वेश्चन इथं कंप्लीट झाला आहे. 5 मार्कांसाठी क्वेश्चन विचारण्यात आला होता. 2.5 मार्क आपण बोलू शकतो की फ्रिडरक्राफ्ट असायलेशनला, आणि उरलेला 2.5 मार्क जो होता तो आपल्याला ईस्टर हायड्रोलिसिसला. ओके, येस. तिसरा क्वेश्चन काय बघा. विथ द हेल्प ऑफ सुटेबल एक्झाम्पल डिस्टिंग्विश बिटवीन फिजाईल अँड फर्टाईल मटेरियल. ओके, तर एक्झाम्पलच्या मदतीने आपल्याला फिजाईल आणि फर्टाईल मटेरियल काय आहे ते आपल्याला सांगायचे. ओके, याचं उत्तर इथे बघा. फिजाईल आणि फिजाईल आणि फर्टाईल मटेरियल काय ते पहिले आपण समजून घेऊया. ओके, पहिले काय सांगितलं बघा. नॅचरल युरेनियम इज अ मिक्सचर ऑफ युरेनियम 233 0.7% and uranium 238 99.28% and traces of uranium 233. ओके, देन पुढे काय दिलं बघा. युरेनियम 235 अंडरगोज द फिजन विथ अ थर्मल न्यूट्रॉन्स अँड हेन्स इज कॉल्ड अ फिजाईल मटेरियल. ओके, तर युरेनियम 235 जो आहे ती काय होणार आहे, तर अंडरगोज फिजनच्या मध्ये ती जाणार आहे. ओके, आणि इज कॉल्ड ॲज अ फिजाईल मटेरियल. The other isotope uranium 238 which is found in a large proportion does not undergo fission with thermal neutron but can be transmuted into the fissionable Pu 34-238. ओके, या PU त्याला प्लुटोनियममध्ये त्याला आपण कन्वर्ट करू शकतो. ओके, पुढे काय दिलं बघा. ग्लेन सीबर्ग फर्स्ट प्रोड्यूस दी Pu 239 आयसोटॉप इन द 1940 ॲट द युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बाय बॉम्बार्डिंग ऑफ युरेनियम 238 विथ अ न्यूट्रॉन. ओके, मग हे एक्झाम्पल आपण घेतलेत. युरेनियम 238 एक न्यूट्रॉन आला, युरेनियम 233 भेटला, गॅमा रेडिएशन बाहेर पडलं. युरेनियम 239 92 नेप्च्युनियम 93 239 एक इलेक्ट्रॉन बाहेर पडला. हाफ लाईफ टाईम याचा 23 मिनिटांचा होता. येस, देन नेप्च्युनियम कन्वर्टेड इंटू Pu 94 233 प्लस एक इलेक्ट्रॉन बाहेर पडला. टी हाफ जो होता याचा तो 2.4 दिवसांचा होता. दस युरेनियम 238 विच इज अ नॉन फिजनेबल कॅन बी कन्वर्टेड इंटू द फिजनेबल प्लुटोनियम 239. हेन्स युरेनियम 238 इज अ कॉल्ड अ फर्टाईल मटेरियल. ओके, मग युरेनियम 238 असेल याला काय बोलणार आपण, फर्टाईल मटेरियल बोलणार. युरेनियम 238ला काय बोलणार, फर्टाईल मटेरियल बोलणार. सिमिलरली थोरियम 232 is a non-fusionable but can be transported into the fusionable uranium 233-92 by a neutron bombardment. ओके, माझी पण एक्झाम्पल इथं आपण दिलेले. ओके, काय सांगितले बघा. थोरियम 92-232 प्लस न्यूट्रॉन 01 is converted into thorium 92-239 233 plus gamma radiation. Thorium 92-233 Pa 91-233 electron they have 22 minutes, and the same way Pa 91-233 uranium 92-233
इलेक्ट्रॉन टी हाफ इज इक्वल टू 27 days. ओके येस. आता पुढे काय दिले बघा. फर्टाईल मटेरियल थोरियम 232 occurs abundantly in the monazite sand of Kerala, India as thorite THO2. ओके त्याचा फॉर्म्युला दिला आहे THO2. अँड इन द ब्रीडर रिॲक्शन फर्टाईल मटेरियल इज कन्वर्टेड इंटू द फिजाईल मटेरियल सच ॲज युरेनियम 238 इंटू द प्लुटोनियम 239 अँड थोरियम 232 इंटू द युरेनियम 238. ओके तर हा एक क्वेश्चन इथं आपला कम्प्लीट झाला. 5 मार्कासाठी हा क्वेश्चन विचारण्यात आला आणि हा क्वेश्चन एकदम चॅप्टरमधून विचारण्यात आला होता. मधून म्हणजे जेव्हा तुम्ही क्वेश्चन्स बघाल आफ्टर एंड ऑफ द चॅप्टरच्या इथं तर एक क्वेश्चन नव्हता देतात. हा नवीन क्रिएट केलेला होता क्वेश्चन. ओके त्या हिशोबाने हा क्वेश्चन आला होता. ओके त्याच्या पुढे बघा पुढचा वाला क्वेश्चन नंबर 4. एक्सप्लेन द कार्बन नायट्रोजन सायकल. ओके कार्बन नायट्रोजन सायकलला आपल्याला इथं एक्सप्लेन करायचं. ओके सो काय सांगितलं बघा. all the living being containing a definite amount of a radioactive isotope carbon 614. ओके तर कार्बन 614 हा काय रेडिओ आयसोटॉप आहे आणि तो लिव्हिंग बिंग्समध्ये अवेलेबल असतो. दिस रेडिओ आयसोटॉप इज अ फॉर्म इन द अप्पर ॲटमॉस्फिअर बाय द बॉम्बार्डमेंट ऑफ अ न्यूट्रॉन्स. ओके तर हा रेडिओ आयसोटॉप जो आहे तो कुठे बनतो. तो अप्पर ॲटमॉस्फिअरमध्ये बनतो बाय द बॉम्बार्डमेंट ऑफ न्यूट्रॉनच्या बॉम्बार्डमेंटमुळे. ओके प्रोड्यूस बाय द कॉस्मिक रे इन द अप्पर ॲटमॉस्फिअर. कॉस्मिक रेमुळे हा बनतो. ओके नायट्रोजन 714. ओके सो इथे दिले बघा. नायट्रोजन 714 प्लस N01 इज कन्वर्टेड इंटू कार्बन 14 प्लस हायड्रोजन. एक बाहेर पडतोय. येस पुढे काय सांगितलं बघा. द रेडिओ ॲक्टिव्ह कार्बन 614 हॅज अ हाफ लाईफ पिरियड 5770 years गेट्स ऑक्सिडाइज टू द 14 CO2. ओके तर हा ऑक्सिडाइज होणार. ओके अँड इट गेट मिक्स विथ द ऑर्डिनरी CO2 प्रेझेंट इन द ॲटमॉस्फिअर. ओके म्हणजे हा कार्बन 14वाला जो पण आयसोटॉप्स आहे तो नॉर्मली अवेलेबल असणारा जो पण कार्बन आहे त्यासोबत मिक्स होईल. कार्बन डायऑक्साईडसोबत मिक्स होईल. ओके ते इथं दिलेलं आहे. ओके त्यानंतर काय सांगितलं बघा इथं. Carbon 640, the carbon dioxide of the atmosphere is absorbed by the plant during the photosynthesis and these plants are eaten by the animals. ओके आणि हे प्लांट्स जे आहेत ते ॲनिमलकडनं खाल्ले जातील. हेन्स कार्बन 614 गेट इन्कॉर्पोरेटेड इन प्लांट्स अँड ॲनिमल. ओके आणि त्यामुळे कार्बन 614 जो आहे तो कशामध्ये जाईल. प्लांट आणि ॲनिमलमध्ये जाऊ शकतो. As soon as the plants or an animal dies, the process of the carbon 614 incorporated stop. ओके मग कार्बन 614चं जे पण प्रोसेस आहे ते इथं थांबेल. द कार्बन 614 ऑलरेडी प्रेझेंट बिगन टू डुगे इन द फॉलोइंग प्रोसेस. ओके मग कार्बन 614 जो असेल तो काय व्हायला सुरुवात होईल. डिके व्हायला सुरुवात होईल. ओके मग इथं बघा इथं एवढं काही इथं दुर्लक्ष करा. ओके इथं बघून का डायरेक्टली इकडे या रिॲक्शनकडे. कार्बन 614 नायट्रोजन 714 गिव कार्बन 0-1. Since the half-life of a carbon 614 is a 5770 years, the concentration of carbon 614 in the living plant or animal and the concentration of carbon 14 decreases in a dead piece of organic matter. ओके मग इथे काय सांगितलं बघा. कार्बन 614मधलं जे काही आहे कॉन्सन्ट्रेशन ते काय होणार आहे. डिक्रीज होणार आहे. ओके येस त्याच्या पुढचा क्वेश्चन बघूया. शेवटचा क्वेश्चन या युनिटमधला ॲक्च्युली परत एक सम दिलेला आहे. ओके येस तर हा एक सम जो दिला आहे क्यू व्हॅल्यूचा तो आपण समजून घेऊया. काय सांगितलं बघा. कॅल्क्युलेट द क्यू व्हॅल्यू फॉर द फॉलोविंग न्यूक्लिअर रिॲक्शन. क्यू व्हॅल्यू जो आहे तो आपल्याला बघायचं आहे. ओके तर काय सांगितलं इथं बघा. क्यू व्हॅल्यू काढायची आहे. एक्झाम्पल दिलं आहे Mg24+2 हायड्रोजन सोडियम 22 प्लस हेलियम 4. ओके तर इथं दिलेले गिवन आयसोटॉपिक मासेस इथं दिलेलं आहे. गिवन आयसोटॉपिक मासेस इथं दिलेले आहे आपल्याला. ओके त्या हिशोबाने आपल्याला कॅल्क्युलेट करायची क्यू व्हॅल्यू. ओके तर बघा सम ऑफ द मासेस ऑफ रिॲक्शन. तर क्यू व्हॅल्यूचा फॉर्म्युला दिला आहे. मासेस ऑफ रिॲक्शन आणि मासेस ऑफ प्रोडक्ट या दोघांचं आपण काय करणार. डेल्टाची व्हॅल्यू काढणार आणि त्या डेल्टाच्या व्हॅल्यूला काय करणार. मल्टिप्लाय बाय 931 करणार. ओके सो वी गेट द क्यू व्हॅल्यू. ओके सी हिअर सम ऑफ द मासेस ऑफ रिॲक्शन. मग रिॲक्शन कोण येतं तर सिम्पली मॅग्नेशियम आणि हायड्रोजन आहे ते आपण त्याचे मासेस इथं लिहिले. टोटल त्याचं जे वेट आहे ते लिहिलं इथं. देन सम ऑफ द मासेस ऑफ द प्रोडक्टचं जे काय वेट होतं ते इथं दिलं. या दोघांमधला डिफरन्स फाइंड आउट केला. तो मिळाला आपल्याला -0.0021 AMU. येस आणि त्याला या फॉर्म्युलामध्ये पुटअप केलं. Q इज इक्वल टू डेल्टा MC². ओके विच इज इक्वल टू डेल्टा M इंटू 931. ओके आणि त्याचं आन्सर फाइंड आउट केलं. Q इज इक्वल टू -1.9635. एकदम कन्फर्म क्वेश्चन येणारा सेमिस्टर 5 असो
सेमिस्टर 5 असो किंवा ATKTची एक्झाम असो, हा क्वेश्चन क्यू व्हॅल्यूचा नेहमी येत राहतो. ओके, त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा क्यू व्हॅल्यूचा क्वेश्चन जो आहे तो व्यवस्थित करायचा आहे. न्यूक्लिअर केमिस्ट्री हा एकच एक चॅप्टर असा आहे जो युनिटमध्ये एकटाच आहे. ओके, म्हणजे 20 मार्क्स जे आहेत ते जवळ वेटेज या सिलेबसमध्ये आहे. ओके, तो आताच्या लेक्चरमध्ये थांबूया. पुढचं जेव्हा लेक्चर असेल तेव्हा आपण जो 4था युनिट आहे सरफेस केमिस्ट्री, त्याच्या नोट्स, त्याचे आलेले क्वेश्चन आपण डिस्कस करूया. ओके.